आशी देशमुख आता जोशपूर्ण भाषण झालं, आता जरा पुन्हा एक जोशपूर्ण नारे देऊ। भारत माता की वंदे, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, श्री राम जय, जय श्री राम, हर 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 हर। आता वाटते प्रवेश झाला। राज्याचे लोकप्रिय नेते आणि आपल्या जीवनामध्ये ज्यांच्या नेतृत्वाची आणि ज्यांच्या नेतृत्वामुळे आपले पारिवारिक संबंध आहेत आणि आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या जीवनात रात्री बेरात्री अपरात्री उभे राहणारे महाराष्ट्राला क्रमांक एक राज्य करण्याचा संकल्प ज्यांनी केला आहे असे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी, आमच्या विनंतीवरनं आशिष देशमुखांच्या पक्षप्रवेशाकरता आले, एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत। व्यासपीठावर उपस्थित माननीय आशिष देशमुखजी, डॉक्टर राजीव पोद्दारजी, अरविंद गजभियेजी, प्रवीण लटकेजी, टेकचंद सावरकरजी, अशोकराव मानकरजी, सुधीर फारवेजी, मल्लिकार्जुन रेड्डीजी, किशोर रेवतकरजी, चरणसिंह ठाकूरजी, अजय बुडारीजी, सुधाकर कोडेजी, अनिल निदानजी, हिमेश्वर यावलकरजी, दिनेश ठाकरेजी, अशोकराव धोटेजी, रमेशजी मानकर, आनंदरावजी राऊत, श्रीकांतजी देशपांडे, डॉक्टर शिरीष मेश्रामजी, विजय देशमुखजी, संजय टेकाळेजी, प्रकाशराव टेकाळेजी, नितीन राठीजी, डॉक्टर मिलिंद मानेजी, रामराव मोवाडेजी, मंदारजी मंगळे, संदीपजी सरोदे, मुकेशजी चव्हाण, शेषरावजी चापले, सुधाकरराव मेंगर, माननीय गजाननरावजी आसोले, श्री राजेश रंगारी, सदानंदजी निमकर, या गावचे सन्माननीय सरपंच धनोलेजी, उपस्थित आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते माननीय कुलकर्णी साहेब, उपस्थित बंधू भगिनी, आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की आशिष देशमुखांनी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला भारतीय जनता पक्षाच्या विदर्भातील आणि नागपुरातील संघटनेला मजबूत करण्याकरता त्यांनी संकल्प या ठिकाणी केला। त्यांच्या संकल्पाकरता एकदा जोरात टाळ्या वाजवून आशिष देशमुखांचे आपले स्वागत केले। खरं तर आज नितीनजी सुद्धा या कार्यक्रमाला येणार होते, पण मला काल नितीनजीचा फोन आला की आज माननीय देवेंद्रजी आणि मी पक्षप्रवेश करा आणि आशिषला सांगा की एक 50,000-60,000 कार्यकर्त्यांचा मोठा शेतकरी मिळावा, पावसाळ्यानंतर घ्या त्या कार्यक्रमाला नितीनजी नक्की येणार आहे। पावसाळ्याच्या मुळे थोडासा पेंडल गिंडल टाकायला अडचण होते, पण पावसाळ्या संपताच नागपूरमध्ये 11 विदर्भच्या जिल्ह्यांचा, 10 लोकसभा मतदारसंघाचा आणि 62 विधानसभा मतदारसंघांचा कुणबी बांधवांचा महामेळावा येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये नागपूर येथे आपण घेऊया। आशिषने सांगितलं, आम्हालाही बोलवा कारण पक्के दावाय आम्ही, त्यामुळं दाव्याचं स्थान हे मुलापेक्षा मोठं असतं। खरं तर या ठिकाणी अत्यंत आनंद आहे
उत्साह आहे नागपूर जिल्ह्यात विदर्भात अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती माझी इच्छा होती की ज्यांच्यामध्ये नेतृत्व आहे कर्तृत्व आहे अशा कर्तृत्ववान कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे। अनेक चुका जीवनामध्ये होत असतात कोणी अपूर्ण नाही कोणी पूर्ण नाही आहे सारेच अपूर्ण आहेत आणि त्यामुळे इतिहासाला विसरावं लागतं। इतिहासा बाजूला सारून त्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने काही चूक केली म्हणून त्या चुकाबद्दल काही क्षमाच नाही आहे आणि त्याला क्षमाच करायची नाही किंवा त्यांना संधीच द्यायची नाही। हा भारतीय जनता पार्टीचा कधीही ब्लड नाही भारतीय जनता पार्टीचा विचार नाही आहे आणि विचारधाराही नाही आहे। शेवटी आशिष देशमुखांनी 10 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलंय पण एखाद्या छोट्या विषयावर समज गैरसमज झाले असतील आणि त्या समज गैरसमजाने कारण जेव्हा आशिष देशमुखांनी पक्ष सोडला त्याविषयी मी त्यांच्या 1 दिवसपूर्वी मी यांचे पटलो होतो मी पाला कोणती होतो पण खरं तर त्या काळात त्यांची भूमिका थोडी त्या ठिकाणी विकासात्मक एखाद दोन विषयाची होती। निश्चितपणे मी त्यांना शब्द दिला होता की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण दिलेला प्रत्येक विकासाचं काम आपण पूर्ण करू पण आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की इतिहास बाजूला सारून पुन्हा एकदा माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय आपले नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला जो क्रमांक 1 करण्याचा संकल्प देवेंद्रजींनी दिला मोदीजींनी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प केला आहे या संकल्पाला साथ देण्याकरता ते काम करणार आहे। आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे कारण अनेक कार्यक्रम आहेत आशिषने आपली पूर्ण भूमिका मांडली आहे आणि जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तेव्हा त्याने पहिल्यांदा मला हेच सांगितलं की मी केवळ आणि केवळ संघटनेकरता काम करणार आहे आणि त्याने हेही सांगितलं की मला आता भविष्याची चिंता नाही आहे मला कुठल्याही पदावर राहायची नाही मला कुठल्याही आमदार खासदार किंवा मंत्रीपद याच्याकरता पक्षात यायचं नाही तर भारतीय जनता पार्टी ही देशाचं आणि महाराष्ट्राचं भविष्य घडवू शकतं आणि खास करून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम कोण करू शकतं तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करू शकतात माननीय देवेंद्रजी करू शकता म्हणून मला भारतीय जनता पार्टी द्यायचा। मला अभिमान आहे की आशिषगिरी मंडल आयोगाची स्थापना झाल्यापासून ओबीसीच्या आयोगाला संवैधानिक दर्जा दिला गेला नव्हता पण त्याकरता आपल्या सर्वांना अभिमान वाटतो। एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण आहे बघा एक कमळाचं मत माननीय मोदीजींना आपण दिलं 2014 मध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि एक कमळाच्या मताने असा पराक्रम केला की मंडळ आयोगापासून अनेक सरकार गेली पण जो ओबीसीच्या आयोगाला संवैधानिक दर्जा मिळाला नाही या देशातल्या 54% ओबीसी समाजाच्या आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याचं काम कोणी केलं असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं। आणि एवढंच नाही मी काल काढलं त्या ठिकाणी केंद्र सरकारने काय काय केलं 54-55 बाबीवर ओबीसी समाजाकरता केंद्र सरकारने काम केलंय। मी आशिष देशमुखला विनंती करणार आहे त्याचं एक वेगळं पुस्तक ओबीसी समाजाकरता केंद्र सरकारने काय काय केलं याचं एक वेगळं पुस्तक अशीची मी संपूर्ण डेटा तयार केलाय तो मांडायला आता अर्धा आज जाईल मोदीजीला यावं लागलं महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजीला यावं लागलं मला अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला की आज देवेंद्रजीचं जेव्हा 2014 मध्ये सरकार आलं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मंत्रिमंडळात स्थान मिळालं 18-18 तास काम करणारा राज्याच्या शेवटच्या माणसाच्या जीवनाचा विचार करणारा आणि खास करून ओबीसी समाजाला कसा न्याय मिळेल जो अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला न्याय आज आपल्याला अभिमान वाटतोय। 1960 पासून 2014 पर्यंत अनेक सरकार आली पण ओबीसी समाजाकरता वेगळं मंत्रालय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय देवेंद्रजींनी केलं माननीय देवेंद्रजींनी
ओबीसी समाजाला वेगळा मंत्रीपद मंत्रालय आणि एवढंच नाही केवळ मंत्रालय दिलं नाही त्या मंत्रालयाच्या माध्यमातून ओबीसी समाजाकरता महाजोती सारखे आणि त्याच्याकरता लागणारं संपूर्ण बजेट कधी कोणी विचार केला होता ओबीसी मंत्री असला पाहिजे ओबीसी खताला मंत्री असला पाहिजे ओबीसीचं वेगळं मंत्रालय असला पाहिजे मला आठवतं जेव्हा या महाराष्ट्राचं राजकीय आरक्षण काढण्याचं पाप काँग्रेस सरकारने केलं काँग्रेसच्या नेत्याने केलं हायकोर्टात सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी खूप लढावं लागलं तेव्हा देवेंद्रजींनी माझ्या प्रमुखतेमध्ये एक समिती बनवली सांगितलं काही झालं तरी ओबीसीचं राजकीय आरक्षण या महाराष्ट्रातून जाऊ नये देवेंद्रजी जोपर्यंत 5 वर्ष मुख्यमंत्री होते ओबीसी आरक्षण होतं पण जसं आपलं सरकार गेलं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलं खरं तर सुप्रीम कोर्टाचा इतिहास मोठा आहे तो मलाही पाठ आहे पण मला अभिमान या गोष्टीत आहे व्हेरायटी चौकात जेव्हा मोर्चा काढला होता या सरकारने आरक्षण काढलं होतं अशी जी या सरकारने सुप्रीम कोर्टात बाजू मांडली नाही सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलं राजकीय आरक्षणाचा वेळाला जेव्हा चांगले वकील उभे केले नाही आरक्षण दिल्यावर देवेंद्रजी आपण जो मोर्चा काढला होता आपण जेलमध्ये गेलो होतो तेव्हा तुम्ही भाषण दिलं होतं तेव्हा भाषणात माननीय देवेंद्रजी स्पष्ट सांगितलं होतं की हे नालायक सरकार महाविकास आघाडीचं सरकार कधी ओबीसीला आरक्षण देऊ शकत नाही महाविकास आघाडीचे नेते आणि महाविकास आघाडीमधले जे नेतृत्व आहे पक्ष आहेत ते ओबीसी विरोधी आहे पण जर भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं पुन्हा सरकार आलं मी 4 महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही ही घोषणा व्हेरायटी चौकामध्ये केली तर मला अभिमान आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात देवेंद्रजी त्यांची उपमुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली कॅबिनेटची बैठक कशी झाली पहिल्याच दिवशी जर कुठला निर्णय झाला असेल तर ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाचा अहवाल जो सुप्रीम कोर्टामध्ये जायचा सुप्रीम कोर्टाचा तो मंजूर करून आणायचा सुप्रीम कोर्टाकडनं आरक्षण करून आणायचं पहिल्याच दिवशी त्यांनी निर्णय घेतला 3 दिवसाच्या केंद्रात दिल्लीमध्ये गेले सॉलिसिटर जनरलशी 3 तास बसले आणि मला अभिमान आहे की नवीन सरकार आल्याच्या 1 महिन्याच्या 4 महिने लागले 1 महिन्याच्या आतमध्ये आशिषजी ओबीसीला राजकीय आरक्षण परत मिळवून देण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झालं या सरकारच्या नेतृत्वात झालं खरं तर ओबीसीला खरा न्याय देण्याचं काम 14 ते 19 आणि आता पुन्हा खरं तर आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे समाजद्रोही कोण आहे समाजविरोधी कोण आहे आणि मोठे मोठे मेळावे घेतात परवा इथे मेळावा झाला राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये ओबीसीवर 2 दिवस जसं ओबीसीचं यांनी जीवनभर कल्याण केलाय 2 दिवस इतके ओरडले इतके गळा फडफडून बोलले ज्यांनी ओबीसीच्या आरक्षणाकरता सत्यानाश केला त्यांनी नागपुरात येऊन मेळावा घेतला खरं तर आता निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाची आठवण आली आहे आणि म्हणून आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की आशिष देशमुखांकडे मी का गेलो कारण त्यांनी जी भूमिका मांडली होती राहुल गांधी हे ओबीसी विरोधी आहेत त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि त्या भूमिकेत त्यांना खऱ्या अर्थाने मी बघितलं की एक समाजाकरता एक समाजाच्या शेवटच्या माणसाकरता लढवय असलेला कार्यकर्ता हा पक्षाला मोठं करू शकतो आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी आपल्या पक्षामध्ये पुनर्प्रवेश घेतलाय आशिषजी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण काही चिंता करू नका शेवटी पक्षामध्ये पक्ष संघटनेमध्ये अत्यंत महत्वाचे अनेक बाबी आपल्याला करायच्या आहेत आज या महाराष्ट्राच्या 3 कोटी जनतेपर्यंत आपल्याला मोदी यांच्या नेतृत्वात केलेलं 9 वर्षाचं काम पोहोचवायचं आहे देवेंद्रजींच्या सरकारमध्ये केलेलं मागच्या 5 वर्षाचं काम आपल्याला शिदोरी आहे आणि आता तर एकनाथजी देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या सरकारने मला अभिमान आहे त्या दिवशी देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या विधानमंडळात 9 मार्चला बजेट मांडलं संपूर्ण महाराष्ट्र टीव्हीमध्ये बघत होता पण मी गॅलरीमधून बघितलं
जेव्हा देवेंद्रजी ने बजेट मांडला आणि महाराष्ट्राच्या सर्व समाजाला सर्व क्षेत्रामध्ये सर्व माणसाला शेतकरी शेतमजुरापासून तर गरीब वंचितापर्यंत सर्व समाजाला हिंदू असो मुस्लिम असो मागासवर्गीय असो सर्व समाजाला 9 मार्चच्या बजेटमध्ये न्याय दिला जेव्हा देवेंद्रजी बोलत होते तेव्हा विरोधी पक्षातले जे आमदार होते त्यांचे चेहरे किंचित किंचित होत चालले होते त्यांना असं वाटत होतं की देवेंद्रजी या पद्धतीने जर काम करतील तर आम्हाला 2024 मध्ये आमचा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही हे तर 9 मार्चचं बजेट होतं पण आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास करण्याचा देवेंद्रजी आणि एकनाथजी ठरवला आहे मला पुन्हा एकदा सांगायचं आहे पुन्हा एक बजेट बाकी आहे 24 आणि जेव्हा 24 बजेट देवेंद्रजी मांडतील कसं मांडतील मला माहिती नाही पण त्यांना काही सांगायला लागत नाही महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेची मत त्यांना माहिती आहे 13 कोटी जनतेला काय अपेक्षित आहे माहित आहे शेतकऱ्याला काय अपेक्षित आहे माहित आहे जेव्हा ते बजेट मांडतील तेव्हा तिकडले अर्ध्या उड्या मारून इकडे येतील असे विधानसभेत त्या दिवशी उड्या मारतील बळाबळ बळाबळ पुढच्या 2024 आणि त्यामुळं खरं तर या ठिकाणी अनेक पक्ष प्रवेश होत आहे परवा मला सांगितलं कर्नाटक गेल्यामुळे आता काही भाजप जमणार नाही कर्नाटकची निवडणुकीचा रेफरन्स दिला दुसऱ्या दिवशी शरद पवार साहेबांचे अत्यंत जवळचे पुरंदरचे माजी आमदार म्हणजे कर्नाटकच्या निवडणुकीचा निकाल आला तर दुसऱ्या दिवशी देवेंद्रजी अशोक टेकवडेचा माजी आमदार शरद पवार साहेबांच्या उजवात असलेले 25,000 कार्यकर्त्यांनी त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि आता या महाराष्ट्रामध्ये प्रवेशाची राह किती आहे तुम्ही प्रत्येक मंगळवारी ते मुंबईत आले मंगळवार हा पक्ष प्रवेशाचा आहे पक्ष कार्यालय भरून आहे मंगळवारी जर तुम्ही पक्ष कार्यालयात आले तर पक्ष कार्यालयामध्ये हजारो कार्यकर्ते रोज पक्ष कार्यालयामध्ये पक्ष प्रवेश करतात आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये एकनाथच्या नेतृत्वामध्ये सरकार काम करत आहे आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी ऊर्जा आली आहे खरं तर काँग्रेसला मत दिलं किती वाईट आहे बघा कर्नाटकमध्ये परवा सरकार आलं देवेंद्रजी आपण बघितलं एक काँग्रेसचं मत किती नुकसान करून गेलं भावनेच्या बराचसं मतं देऊन टाकलेत पण कर्नाटकमध्ये एक काँग्रेसला मत दिलं आणि त्या मताने नुकसान केलं धर्मांतर विरोधी कायदा जो भाजपच्या सरकारने कर्नाटकमध्ये आला होता तो धर्मांतर विरोधी कायदा काँग्रेस पार्टीने रद्द करून टाकला राहुल गांधीच्या आदेशाने रद्द करून टाकला हे तुम्हाला मान्य आहे का एक काँग्रेसचं मत देशविरोधी आहे धर्मांतरण विरोधी कायदा रद्द केला हिंदूंचं धर्मांतरण होत होतं तो कायदा रद्द केला आणि आता मला तर काल कळलं देवेंद्रजी आता गोहत्या बंदीचा कायदा सुद्धा कर्नाटकमध्ये रद्द करण्याचं काम चालू आहे एक काँग्रेसचं मत बघा तुम्हाला मान्य आहे का गोहत्या बंदी कायदा रद्द झाला पाहिजे का खरं तर याच्याविरुद्ध आपली लढाई आहे भारतीय जनता पार्टीने जो धर्मांतरण विरोधी कायदा केला होता गोहत्या बंदीचा कायदा केला होता तो रद्द करण्याचं काम कर्नाटकमध्ये सुरू झालं आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दलचं तर बघा ज्या राहुल गांधींनी महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला होता आणि मला जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी सोडणार नाही असं म्हटलं होतं त्यांनी करून दाखवलं जसं काँग्रेसचं सरकार कर्नाटकमध्ये आलं एक मत काँग्रेसने घेतलं लोकांचं नुकसान झालं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहासच काढून टाकला पुस्तकच बंद झाले पुस्तकावर बंदी आली आणि मला तर कधी कधी वाईट वाटतं देवेंद्रजी आणि एकनाथजींनी औरंगाबादला काय केलं ना काय केलं मान्य आहे का नाही तुम्हाला तर जोरात सांगा मान्य आहे ना शरद पवार साहेब म्हणतात मी संभाजीनगरला कधी संभाजीनगर म्हणणार नाही मी औरंगाबादच म्हणेल आता ही आहे राष्ट्रवादी काँग्रेस परवा अहिल्यानगरचं नाव नामकरण झालं देवेंद्रजींनी चौंडीला जाऊन अहिल्याबाई होळकरांचं नाव त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला नगरला मला मान्य आहे उस्मानाबादचा धाराशिव कले मान्य आहे की नाही आहे एक काँग्रेसचं मत जर चुकीनं गेलं तर उद्या संभाजीनगरचं औरंगाबादही होईल
धाराशिव तो उस्मानाबाद ही होईल, अहिल्यानगर तो अहमदनगर किल्ल्याशिवाय राहणार नाही। आणि काल तर फारच मोठा पराक्रम झाला, ते प्रकाश आंबेडकर जी गेले होते, कुठे गेले होते, कुठे गेले होते, जोरात सांगा, मान्य आहे का तुम्हाला? औरंगाबादच्या थडग्यावर गेले होते। आता उद्धव ठाकरेंनी सांगितलं पाहिजे, उद्धव ठाकरेंनी लंडन मध्ये असेल तर तुम्ही फेसबुक लाईव्ह करा, तर मी ऐकून लंडन मध्ये लँड झाले का मला माहिती नाही, साहेबांना माहिती असेल, तर गृह खात त्यांच्याकडे तात्काळ उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेतून सांगितलं पाहिजे की त्यांना हे मान्य आहे का, कारण त्याची युती आहे, मी युती चार वेळा त्याच्या पत्रकार परिषदेनं बघितली आहे। काल त्यांचा कोणतरी माणूस म्हणला की आमची युती वगैरे नाही आहे, त्यांची युती आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं। आज त्यांना सांगावं लागेल, खर तर या पद्धतीचे या महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे। शरद पवार साहेब बोलले परवा, ट्विट केलं शरद पवारांनी की आता देवेंद्रजी आणि एकनाथच्या सरकारमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन यांची मला चिंता वाटताय, आणि दुसऱ्या दिवशी संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम झालं। तिकडे बंटी पाटील कोल्हापूरला बोलले, तिकडे तेढ निर्माण झालं। या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम माननीय देवेंद्रजी आणि एकनाथजी करतायत, पण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि किंचित सेनेचे उद्धव ठाकरे करतात। आणि त्यामुळे आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे, आशिष देशमुखचा पक्षप्रवेश झाला एक आनंदाचं वातावरण आहे, पण या विदर्भातल्या महाराष्ट्रातल्या नागपूर जिल्ह्यातल्या संपूर्ण घरापर्यंत साडेतीन लाख घरापर्यंत व्यासपीठावरती नेत्यांना माझी विनंती आहे, आनंद संवाद आणि प्रवास सुरू करा। रामटेक लोकसभेच्या साडेतीन लाख घरी 20 तारखेपासून निघायचा आहे, 20 तारखेपासून आपल्याला घर चलो अभियान करायचं आहे, आणि घर चलो अभियानामध्ये मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारने केलेलं कामाचं जे काही पुस्तक आपल्याकडे आहे, आपल्याकडे किट आली आहे, आपल्याला साडेतीन लाख घरी जायचं आहे। मला कधी कधी अभिमान वाटतो, मी परवाही सांगितलं होतं देवेंद्रजीला, काल मला पुण्यामधल्या 3 नगरसेवकांनी 800 घरी जाऊन घर चलो अभियान करून सरळ ऍपमध्ये नोंदणी केल्याचे रिपोर्ट हातात दिले। आज सकाळी मला 2 नगरसेवकांनी आणून दिले, बबलू गौतम सारखा एक नगराध्यक्ष 1500 घरी जाऊन आला। खर तर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, इथन गेल्यावर घर चलो अभियान 20 तारखेला आपण ते चालू करणार आहोत, त्या अभियानामध्ये 500 घरी कोण कोण जाणार नाही हात वर करा, सर्व जाणार आहे पण कोण कोण जाणार आहे हात वर करा, जाणार सर्व। मी 30 तारखेला मी सर्वांना विनंती आहे, मोदीजींच्या नेतृत्वातलं 9 वर्षाचं काम आपल्याकडे शिदोरी आहे, ही शिदोरी जी आपल्याकडे आहे पुन्हा एकदा संपूर्ण समाजापर्यंत संपूर्ण व्यक्तीमध्ये जाण्याकरता आपल्या सर्वांना काम करत आहे। आणि आशिष देशमुखांच्या नेतृत्वामध्ये जे आज पक्षप्रवेशाकरता लोक आले आहेत त्यांचा पक्षप्रवेश झालाच आहे, पण पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आजपासून आपल्याला मोदी ॲट नाईनच्या कार्यक्रमामध्ये 21 तारखेला योगा दिवस आहे तो प्रत्येक तालुक्यामध्ये झालाच पाहिजे, 25 तारखेचा आणीबाणीचा काळा दिवस आहे तो केला गेला पाहिजे, आणि 30 तारखेला 3:30 घरी सरळ ॲपची नोंदणी आपल्या नागपूर शहरामध्ये, ज्याचे प्रवीण दटकेजी आहेत, प्रवीण दटकेजी कुठलं सुरू करायचं अभियान येणार आहे, देवेंद्रजी कुठलं तरी सुरू करणार आहे घर चलो अभियान, त्याच्याकडे जबाबदारी येणार आहे, प्रत्येकाकडे जबाबदारी आहे, राज्यातले सर्व नेते घर चलो अभियान करणार आहे, मी सुद्धा 1000 घरी त्या ठिकाणी जाणार आहे, या राज्यातल्या 3 कोटी जनतेपर्यंत पोहोचण्याचा 3 कोटी परिवारापर्यंत पोहोचण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे। आणि तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, आज ज्या ऊर्जेनं आपण या ठिकाणी आले आहे त्याच ऊर्जेनं आपल्याला जसं माननीय अरविंदजींनी या माननीय पोद्दारांनी सांगितलं की मागच्या 2019 मध्ये जे आपल्या हातून राहिलं जे आपल्याचं राहून गेलं काटोल सावनेर रामटेक उमरेड, आता काय होईल 2024 मध्ये, तर जोरात सांगा,
बोलणार होणार मोदीजींच्या कार्यक्रमामुळे परिवर्तन निश्चित आहे. वाजवा टाळा वाजा राऊत टाळा. सहाही विधानसभेमध्ये प्रत्येक व्यक्तीने आज हा संकल्प करा, प्रत्येक नेत्याने संकल्प करा, प्रत्येक कार्यकर्त्याने संकल्प करा की 60,000 घरी प्रत्येक विधानसभेत जाऊन प्रचंड ताकदीने आपल्याला पुन्हा एकदा 6 विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार आणण्याकरता आणि आपण संकल्प केलाच आहे. माननीय अमित भाईने आपल्याला संकल्प दिला आहे या महाराष्ट्रामध्ये भाजप सेना युतीचे देवेंद्रजी आणि एकनाथजीच्या समन्वयाने 45 खासदार आणि भाजप सेना युतीचे 200 आमदार निवडून आणायचे असतील तर नागपूर जिल्ह्याचे 6 आमदार आणि रामटेकचा खासदार हा प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करावा लागेल. एवढं या ठिकाणी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. लाल मातीतली कुस्ती म्हणजे